हेलो फ्रेंड्स, नमस्कार। वेलकम टू दिस ऑनलाइन लेक्चर्स ऑफ यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्र नाशिक। जो पेपर HEN 101 इंग्रजी या विषयासाठी मी प्रोफेसर मिसेस गौरी सावंत गावडे, आई वॉन्ट्स टू वेलकम ऑल ऑफ यू एंड आई इंट्रोड्यूस माय सेल्फ। फ्रॉम टूडे वी विल स्टार्ट अवर FYBA BCOM सिलेबस। It is a fundamental basic course of English. In your this paper, they are given in our ordinary life or in our daily life, in your work or where you doing a jobs. In that all field, how we need English, how we need the knowledge of English, and how can we start to get good knowledge or good words vocabulary in our English knowledge. That all must be basic given in this your syllabus FYBA BCOM English paper. So first of all, about this paper, about this your English book, I want to explain step by step. There are given 5 units. First units must be given information about the vocabulary and uses. Means vocabulary means the subject. Vocabulary means the Shabda Sanchay. In Marathi, we can find that is the many words we know very well because Marathi is our mother tongue. We can use it in our daily life. We can talk with our friends, our relatives in our mother tongue. So we are getting the good knowledge of Marathi. आपण मराठीमध्ये का इतके फ्रँकली बोलू शकतो? बिकॉज आपल्याकडे तेवढे आपल्याकडे वर्ड्स असतात, त्या वर्ड्सचं नॉलेज असतं. त्यानंतर आपल्याला ग्रामर माहीत असतं. वी नो हाऊ टू यूज मराठी वर्ड्स वेअर अँड हाऊ. त्याचप्रमाणे अबाउट द न्यू लँग्वेज, जर आपण म्हटलं की इंग्लिश आपल्याला ॲज अ न्यू लँग्वेज शिकायची असेल, तर सेम लाईक दॅट आपल्याकडे तेवढा शब्दसंचय असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे किंवा अतिशय गरजेचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल, या फर्स्ट युनिटमध्ये तुम्हाला वॉकॅब्युलरी अँड युजेस याबद्दल माहिती दिली आहे. दॅन सेकंड युनिटमध्ये स्ट्रक्चर ऑफ सेंटेन्सेस अँड देअर ट्रान्सफॉर्मेशन. आपल्याजवळ जेव्हा एखाद्या आपल्याजवळ जेव्हा शब्द आपल्याला माहीत पडतात, मीन अबाउट द इंग्लिश लँग्वेज वी गेटिंग द गुड नॉलेज ऑफ वर्ड्स, दॅट टाईम हाऊ कॅन वी यूज दॅट वर्ड्स विथ युझिंग द सेंटेन्सेस विथ युझिंग द ग्रामॅटिकल फॉर्म्स इन अवर रुटीन लाईफ. दॅट मस्ट बी गिवन इन टू द युनिट नंबर सेकंड. दॅन द युनिट नंबर थर्ड, दे आर गिवन द रिडिंग कॉम्प्रेन्शन. अबाउट रिडिंग कॉम्प्रेन्शन मीन्स हाऊ टू रीड ऑर देर आर डिफरंट टाईप्स ऑफ रिडिंग. मीन्स रिडिंग करताना आपण कशाप्रकारे वाचतो, कशाप्रकारे आपण रिडिंग करतो, त्याबद्दल they are given deeply information about that. Unit number 3, reading comprehension. Then the unit number 4, they are given information about the communication, that is the oral or written, means sambhashanache je types asat, written kiwa mhanje shabdik kiwa likhit. About that, this is deeply information about unit number 4. And the your last unit, unit number 5, they are given about the translation, means translate the Marathi language from Marathi to English or English to Marathi. How can we translate it or how can we understand easily in our own mother tongue. That must be given in unit number 5. English madun Marathi madhe kasa translate karaycha kiwa Marathi til ekhara shabd English madhe kontya prakare vaparla jato to kasha prakare shodhaycha yabaddal unit number 5 madhe aplyala dileli aahe maiti. Tar first of all we will start first unit number 1st. That is the vocabulary and uses. In this unit, we find that is the they are given the structure that how to learn easily English. Because your FYBA portion or FYBA syllabus, it is quite easy to understand or to try to find out that in our routine life or in our routine work, there are many things or many words we use easily. वी कॅन फाईंड दॅट इज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अशा असंख्य गोष्टी आपल्या वापरामध्ये असतात, आपल्या आजूबाजूला घडत असतात किंवा आपल्या रोजच्या पाहण्यामध्ये देखील असतात, ज्यातील बहुसंख्य शब्द जे असतात जे इंग्रजीमध्ये असतात. आपण त्याचा वापर देखील करत असतो. आपण ते त्याचा सहजपणे ते आपल्या संभाषणामध्ये येत असतात. तरी देखील आपला जो इंग्रजीचा जो आपला आपली जी व्हॉकॅब्युलरी असते त्यामध्ये आपण ते ॲड करत नाही किंवा आपल्याला माहीत नसतं की आपल्याकडे एवढे शब्द आहेत किंवा आपण एवढे शब्द बोलू शकतो, आपण एवढे शब्दांचा वापर इझिली करू शकतो. सो इन दिस युअर फर्स्ट युनिट दे आर मस्ट बी गिवन वॉकॅब्युलरी अँड युजेस, मीन्स हाऊ टू वी इन्क्रीज अवर वॉकॅब्युलरी इन इंग्लिश लेक्चर ऑर इन सॉरी सॉरी ऑर अ इंग्लिश लँग्वेज.
सो देर आर अ रुटीन, इफ वी टेकन अ रुटीन थिंग्स, जर आपण म्हटलं की आपलं इंग्लिश आपण कशाप्रकारे इन्क्रीज करूया, तर आपण म्हणू शकतो की रीडिंग, रायटिंग, लिसनिंग ऑर स्पीकिंग. आपण विविध प्रकारचे बुक्स वाचल्या किंवा इंग्रजी पेपर्स, आपण न्यूजपेपर ट्राय केले रीडिंगसाठी, त्याद्वारे आपलं इंग्लिश आपलं इम्प्रूव्ह होऊ शकतं. कारण नवीन वर्ड्स आपल्याला समजायला लागल्यानंतर आपण त्यामध्ये किंवा आपल्या वोकॅब्युलरीमध्ये त्याची ॲड होत जाते. त्यानंतर स्पीकिंग, आपल्याला जे काही इंग्लिश येतं ते जर आपण आपल्या सोबतच्या व्यक्तींशी आपण जर ट्राय केलं ते बोलायचं किंवा आपलं आपण जर ते शेअर केलं तरी देखील आपलं इंग्लिश इन्क्रीज होऊ शकतं. त्यानंतर मास मीडिया, आपण टी व्ही किंवा टी व्ही न्यूजमध्ये आपण ज्या प्रकारे आपण आपल्या आपल्या कानावरती जे शब्द पडतात इंग्लिशमध्ये त्याच्या ते जरी आपण कॅचअप केले तरी त्याद्वारे आपलं देखील इंग्लिश इम्प्रूव्ह होऊ शकतं. सो इन द फर्स्ट युनिट दे शोज अस दॅट डिफरंट फील्डमध्ये आपण जे नेहमी वापरत आपण जे नेहमी वावरत असतो त्या फील्डमध्ये देखील असे असंख्य शब्द असतात जे आपण आपण आपल्या वॉकॅब्युलरीमध्ये ॲड करू शकतो किंवा आपण त्याचा आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या डेली लाईफमध्ये इंग्लिश इम्प्रूव्ह करण्यासाठी वापर करू शकतो. दॅट इज द फर्स्ट इज दॅट एनरिचिंग वर्ल्ड पॉवर. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बाय स्पीकिंग, रीडिंग अँड रायटिंग वी कॅन इम्प्रूव्ह अवर एनरिचिंग वर्ल्ड पॉवर. आपण शाब्दिक आपली जी पॉवर आहे, आपली शाब्दिक जी कॅपॅसिटी आहे अबाउट द इंग्लिश लँग्वेज, इट कॅन बी इझिली इन्क्रीज बाय दिस यूजिंग ऑल दिस मेथड, रीडिंग, स्पीकिंग ऑर लिसनिंग. देन द सेकंड पॉइंट इज दॅट वर्ड फॉर्मेशन. वर्ड फॉर्मेशन मीन्स वॉट? आफ्टर गेटिंग द गुड नॉलेज ऑर आफ्टर गेटिंग एनी वर्ड इन इंग्लिश, त्या वर्ड्सपासून त्या वर्ड्सचा वापर करून आपण इतर शब्द कशाप्रकारे तयार करू शकतो किंवा इतर शब्दांचा वापर कशाप्रकारे होऊ शकतो इन इंग्लिश लँग्वेज, दॅट्स कॉल्ड द वर्ड फॉर्मेशन. फॉर एक्झाम्पल, इफ यू टेकन द वर्ड पर्सन, पर्सन मीन्स व्यक्ती किंवा एखादा मनुष्य. सो बाय दिस वर्ड पर्सन वी कॅन यूज ऑर वी कॅन क्रिएट मेनी वर्ड्स लाईक पर्सनली, पर्सनॅलिटी, पर्सनलाइज, देन पर्सनल, पर्सनलायझेशन. Like that, many words must be created by the only single word person. म्हणजे जर आपल्याला पर्सन हा शब्द आपण जर एखादा शब्द आपण जर घेतला तर त्या पर्सन या शब्दापासून आपण सहजपणे किंवा इझिली असंख्य शब्द आपण जोडू शकतो किंवा असंख्य शब्द पर्सन या शब्दापासून तयार होतात. हे जर आपल्याला समजलं की वर्ड फॉर्मेशन हा मॅटर कसा आहे, तर एखादा वर्ड घेतल्यानंतर त्या वर्डशी संबंधित इतर शब्द कशाप्रकारे बनवले जातात किंवा इतर शब्द कसे आपण बनवू शकतो, दॅट कॅन वी ट्राय टू अंडरस्टँड. जर आपल्याला ते समजलं तर आपण इंग्रजीमध्ये एका शब्दापासून असंख्य शब्द निर्माण करू शकतो किंवा आपण त्याचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण इझिली अशा गोष्टी असतात किंवा अशा फील्डमधल्या ज्या गोष्टी आहेत किंवा अशा ज्या फील्ड आपण आपल्या रोजच्या वापरामध्ये जे आपण फेस आउट करतो किंवा फेस करतो त्या आपल्या रोजच्या वापरामध्ये देखील असंख्य गोष्टी अशा असतात. फॉर एक्झाम्पल, आपण सोसायटीमध्ये वावरत असतो, सोसायटीमध्ये वावरत असताना आपण डिफरंट फील्डशी कनेक्टेड येतो. आपण स्कूल, कॉलेजेस किंवा आपण समजा ज्या ठिकाणी काम करतो, फॉर एक्झाम्पल बँक्स म्हणा किंवा इतर कुठली पण सोशल थिंग्स असतील, तर त्यामध्ये त्या फील्डच्या एक पर्टिक्युलर लँग्वेज असतात आणि त्या लँग्वेजमध्ये वापरले जाणारे शब्द देखील डिफरन्स असतात. सो ते आपण जर आपण कॅचअप केले किंवा त्या शब्दांचा आपण जर विचार केला तर त्या नवीन शब्दांची भर आपल्या वॉकॅब्युलरीमध्ये होते आणि त्याद्वारे आपला इंग्लिशचा जो आपला शब्दसंचय जो आहे तो आपला वाढू शकतो. सो देयर इज अ नेक्स्ट पॉइंट इज दॅट वर्ल्ड रिलेटिव्ह टू व्हेरियस वॉक ऑफ लाईफ्स. दे आर गिवन द फर्स्ट पॉइंट अबाउट द अवर लाईफ ऑर अवर ह्युमन बॉडी. इफ वी टेकन अवर ह्युमन बॉडी फ्रॉम अवर फेस टू अवर फीट, वी कॅन फाइंड दॅट फ्रॉम द पर्टिक्युलर वन वर्ड, इफ यू टेकन द फेस फ्रॉम द फेस वी कॅन यूजिंग ऑर वी कॅन क्रिएटेड डिफरंट मेनी वर्ड्स इझिली. आता फेस हा शब्द घेतला तर फेस इट इज अ नाउन. नाउन म्हणजे फेस हा नाम झाला, एखाद्याचा चेहरा. फेसपासून आपण ॲडजेक्टिव, ॲडवर्ब, देन वर्ब आणि फ्रेज असे आपण असंख्य गोष्टी किंवा असंख्य सेंटेन्स आपण बनवू शकतो किंवा फेस हा शब्द आपण या डिफरंट स्टेजमध्ये वापरू शकतो. देन फॉर एक्झाम्पल, दे आर गिवन सम एक्झाम्पल द फेस. फर्स्ट ऑफ ऑल द फेस इन नाउन, म्हणजे नाउन फॉर्ममध्ये फेस कसं वापरलं त्यांनी किंवा कसं यूज करता येतील. द फेस ऑफ क्लॉक इज अट्रॅक्टिव. या सेंटेन्समध्ये द फेस इट इज अ नाउन, इट यूजिंग ॲज अ नाउन.
त्या क्लॉकचं फेस हे अट्रॅक्टिव्ह आहे, इट शोज, दॅट इज अ नाऊन. देन वर्ब, यू हॅव टू फेस डिफिकल्टीज इन युअर लाईफ. टू फेस हा झाला वर्ब, म्हणजे क्रियापद. या सेंटेन्समध्ये क्रिया दाखवली गेली, त्यामुळे ह्या सेंटेन्समध्ये टू फेस, फेस हा सेम वर्ड, बट वी युझिंग टू फेस, इट शोज द ॲक्शन. देन ॲडजेक्टिव, द फेस क्रीम विच इज युजली कम्स फ्रॉम इटली. आता फेस हा सेम शब्द वापरून त्यांनी वर्ड वापरला आहे, तो फेस क्रीम, फेससाठी स्पेशली बनवलेली ती फेस क्रीम. आता या सेंटेन्समध्ये द फेस क्रीम, इट इज द ॲडजेक्टिव बिकॉज इट्स गिवन स्पेशल इन्फॉर्मेशन अबाउट द फेस. द क्रीम विच इज युजली यूज फॉर द फेस, दॅट इज कॉल्ड द ॲडजेक्टिव फॉर्म ऑफ फेस क्रीम ऑर ॲडजेक्टिव फॉर्म ऑफ फेस. देन द लास्ट वन इज फ्रेज, यू हॅव बीन कॉट ब्रेकिंग द सिग्नल, नाव यू हॅव टू फेस द म्युझिक. इन दिस सेंटेन्स, फेस द म्युझिक, इट शोज जर तुम्ही एखादी चुकीची गोष्ट केली तर तुम्ही कशाप्रकारे एखादी अडचण किंवा एखादा डिफिकल्टी फेस करू शकता. दॅट शोज फेस द म्युझिक, याच्यामध्ये ही वाक्यप्रचार झाली आहे किंवा हा वाक्यप्रचार त्यांनी त्याचा वापर केला आहे. म्हणजे फेस या शब्दाचा वापर करून फक्त आपण नाऊन, ॲडजेक्टिव, ॲडवर्ब किंवा फ्रेजेस असे असंख्य आपण टाईप्समध्ये किंवा असंख्य या व्याकरणामध्ये या ग्रामरमध्ये आपण ते वापरू शकतो आणि त्याचा वापर आपण करू शकतो. त्याप्रमाणे त्यांनी इथे इतर डिफरंट पार्ट्सचा देखील उल्लेख केला आहे. यू कॅन रीड इट ॲट होम, यू कॅन अंडरस्टँड इझिली इफ यू रीड केअरफुली. दे आर गिवन एक्झाम्पल लाईक द माउथ, हेड, नोज, बॅक, देन आर्म्स. दे आर गिवन सम पिक्चर्स ऑल्सो दॅट वन वर्ड, बाय टेकिंग वन वर्ड लाईक द आर्म ऑर द हँड, बॅक, दे युझिंग डिफरंट पॅटर्न्स अँड दे शोज अस दॅट हाऊ द सिम्पल वन वर्ड विथ अवर ओन बॉडी लाईक अ फेस हँड, हाऊ वी कॅन क्रिएट डिफरंट सेंटेन्सीस, डिफरंट फॉर्म्स ऑफ इंग्लिश इंग्लिश ग्रामर ऑल्सो. मीन्स इफ वी गिवन गुड अटेन्शन इन इंग्लिश लँग्वेज ऑर इफ यू ट्राय टू अंडरस्टँड इंग्लिश केअरफुली, वी कॅन लर्न इट इझिली. सो दे गिवन इन्फॉर्मेशन इन युनिट नंबर फर्स्ट दॅट यू मस्ट बी ट्राय टू फाइंड आउट द एक्स्ट्रा वर्ड्स ऑर न्यू वर्ड्स फ्रॉम युअर सराउंडेड सोसायटी ऑर फ्रॉम युअर सराउंडेड, दॅन यू कॅन इझिली इम्प्रूव्ह युअर इंग्लिश वोकॅब्युलरी. दॅन दे गिवन द सेकंड थिंग्स, दॅट इज अ फर्स्ट वी फाउंड दॅट इज अ बॉडी पार्ट. फ्रॉम बॉडी पार्ट दे गिवन द डिफरंट वर्ड्स. नाव दे गिवन द वर्ड्स फ्रॉम द हाऊस. हाऊस वी आर वेअर वी स्टे, वेअर वी ग्रू अप ऑर वेअर वी स्पेंड अवर मोस्ट ऑफ टाईम, दॅट इज अ हाऊस. From the house, they are given different many words which is comes into the house. We use many words into the house. म्हणजे आपण रोजच्या रुटीन आपल्या वापरामध्ये आपण डिफरंट वर्ड्स वापरत असतो. फॉर एक्झाम्पल किचन, डायनिंग रूम, सॉरी डायनिंग हॉल, देन लेटर बॉक्स, देन किचन, विंडो, चेअर. देर आर मेनी थिंग्स वी यूज इन अवर हाऊस होल्ड किंवा हाऊसमध्ये आपण हे वापरतो. आपण त्याचा उच्चार देखील करत असतो, परंतु आपल्या त्या व्होकॅब्युलरीमध्ये किंवा आपल्या नॉलेजमध्ये त्याचा आपण तसा इन्वॉल्व करत नाही. आपण त्या सहजपणे बोलून जातो, पण या गोष्टींचं नॉलेज आपल्याकडे आहे किंवा हे इंग्रजी वर्ड आपल्याला येतात हे आपण विसरून जातो. किंवा त्याने अजून एक्झाम्पल दिलं आहे ते म्हणजे हाऊस या शब्दापासून इतर कोणते यूजफुल शब्द तयार होतात, तर हाऊसफुल विच कॅन बी यूज टू शो दॅट. फॉर एक्झाम्पल हाऊसफुल हा शब्द आपण कधी वापरतो, द शो ऑफ सिनेमा इज बिकेम हाऊसफुल इन वन अवर. म्हणजे एखादा सिनेमाचा शो हा हाऊसफुल झाला. त्यानंतर हाऊसहोल्ड मीन्स घरगुती काम किंवा घरगुती वस्तू. त्यानंतर हाऊसवाईफ, द वुमेन हू स्टे ॲट होम अँड टेक केअर ऑफ होल हाऊस, दॅट इज कॉल्ड वुमन हाऊसवाईफ. देन हाऊस ब्रेकिंग, हाऊस कीपिंग, हाऊस बोट, हाऊस प्लांट, दिस आर द मेनी वर्ड्स बिकेम क्रिएटेड विथ द मेन वर्ड्स हाऊस. सेम लाईक दॅट होम इट अनदर वर्ड्स ऑफ हाऊस. सेम त्याचा मिनिंग सेम होतो, परंतु होम हा शब्द देखील वापरून आपण कितीतरी आपले असंख्य शब्द आपण बनवू शकतो. फॉर एक्झाम्पल होम मेड किंवा होम लोन, होमलेस, देन होमलँड, होमली. देर आर डिफरंट वर्ड्स बाय युझिंग होम किंवा होम हा शब्द एक हा होम हा एक जो शब्द आहे या शब्दाचा वापर करून त्याला कनेक्टेड असे असंख्य शब्द असतात
जे आपण आपल्या रोजच्या वापरामध्ये जर आपण समजून घेतले तर आपण त्याचं वापरू शकतो आणि त्याची भर आपल्या इंग्लिश वोकॅबुलरीमध्ये किंवा इंग्लिश आपलं इम्प्रूव्ह करण्यासाठी आपला जो शब्दसंचय आपल्याला पाहिजे आहे त्यामध्ये आपण त्याची भर टाकू शकतो. त्यानंतर येतं ते म्हणजे सॅनिट दे आर गिवन अनदर वन टॉपिक दॅट इज अ ऑर वन फील्ड दॅट इज ॲग्रिकल्चर. आता ॲग्रिकल्चरमध्ये ॲग्रिकल्चरशी संबंधित अशा कुठल्या गोष्टी असतात ज्या आपण रोजच्या वापरामध्ये मराठीमध्ये यूज करतो बट सेम लाईक दॅट वी ऑल्सो यूज इन टू द इंग्लिश फॉर्म. आपण ते इंग्लिशमध्ये पण जर आपण त्याचा यूज करत गेलो तरी त्याचे आपल्या नॉलेजमध्ये याची भर पडते. फॉर एक्झाम्पल इन ॲग्रिकल्चर दे इज अ डिफरंट वर्ड्स लाईक द टू पफ, टू वॉटर, टू थ्रेश, टू विनो, दॅन ग्रेन, कॉर्न, चॉप, दिस आर द ऑल वर्ड्स. म्हणजे आपण म्हणतो की कापणी किंवा बियाणे या शब्दांना इंग्लिश वर्ड कोणते आहेत ते जर आपण फाइंड आउट केले तुमच्या ह्या बुक्समध्ये दे आर गिवन ऑल दॅट डिटेल्स विथ डिटेल्स अँड विथ गुड मीनिंग्स. सो इफ यू रीड दॅट यू कॅन इझिली अंडरस्टँड डिफरंट वर्ड फ्रॉम युअर रुटीन लाईफ ऑल्सो. देन द नेक्स्ट पार्ट इज दॅट सॅनिटायझेशन इन द टुडेज वर्ल्ड बिकॉज ऑफ द कोरोना वी ऑल न्यू द वर्ड सॅनिटायझेशन व्हेरी वेल बिकॉज दे सॅनिटाइज द हँड, सॅनिटाइज युअर ऑर क्लीन युअर होम, दॅट्स ऑल कम्स इन टू युअर अवर रुटीन लाईफ नाव. दॅट देर आर द सॅनिटायझेशन मीन्स वॉट टू टेक केअर ऑर टू मेक हेल्दी अवर लाईफ विथ द क्लिनिंग ऑर टू टेक केअर ऑफ अवर सेल्फ विथ दॅट ऑल डिसिजीस. सो इन दॅट सॅनिटायझेशन देर आर अ डिफरंट वर्ड्स ऑल्सो कम्स ऑर इन सॅनिटायझेशन फील्ड देर आर डिफरंट कम्स वर्ड्स कम्स लाईक डिसिजीस, हायजीन, दॅन मेडिसिन, क्लिन्झिंग, पोल्युशन, दॅन बायोगॅस प्लांट, सेप्टिक टँक्स, दॅट ऑल दिस थिंग्स आर कम्स इन टू द टॉपिक ऑर सब्जेक्ट सॅनिटायझेशन. दॅन इन अवर रुटीन लाईफ देर आर अ डिफरंट थिंग्स ऑल्सो वी फाईंड इन फ्रॉम अवर चाईल्डहूड. म्हणजे आपल्याला मला वाटतं आपल्या शाळेपासून आपण ते शब्द आपल्या कानावर पडत असतात किंवा आपण त्या पाहिलेल्या असतात, आपण ते शिकलेलं असतो. त्याच जर आपण इंग्लिशमधून घेतल्या फॉर एक्झाम्पल डायरेक्शन आपल्या दिशा फॉर एक्झाम्पल पूर्व पश्चिम यांना इंग्लिशमध्ये आपण जर यूज करत गेलो ईस्ट वेस्ट नॉर्थ नॉर्थ ईस्ट यांचा वापर देखील आपण आपल्या यांचा जर आपण अभ्यास केला तर आपण याचा वापर देखील आपल्या रुटीन लाईफमध्ये किंवा आपल्या इंग्लिशची भर वोकॅब्युलरीमध्ये आपण याचे ॲड करू शकतो. त्यानंतर सीझन्स अँड वेदर्स ऋतू आणि हवामान यामध्ये येणारे विंटर रेनी सीझन दॅन समर दॅन क्लाउडी कोल्ड स्नो स्नोफॉल दॅन रेन शॉवर दीज आर द डिफरंट टाईप्स ऑफ सीझन्स ऑर वेदर्स दॅट कॅन बी वी अंडरस्टँड ऑर वी लर्न वी आपल्याला ते आपण त्याचा एक्सपिरियन्स घेतलेला असतो किंवा आपण लहानपणापासून या गोष्टी बघत आलेला असतो. परंतु ह्याच आपण इंग्रजीमध्ये यांना काय म्हणतात किंवा यांना इंग्रजीमध्ये कुठली नावं आहेत हे आपण या युनिटमध्ये आपण त्यांनी तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये दिलेले आहेत ते तुम्ही वाचू शकता. तुम्ही त्याचा तुम्ही आपल्या तुमच्या रुटीन लाईफमध्ये त्याचा वापर करू शकता. त्यानंतर येतं ते म्हणजे एन्व्हायरमेंट अँड नेचर. आता एन्व्हायरमेंट आणि नेचरमध्ये किंवा अशा असंख्य शब्द असतात किंवा असंख्य असे वर्ड्स असतात जे आपण इझिली वापर करतो. फॉर एक्झाम्पल आपण म्हणतो की वेव्स किंवा सॅटेलाईट सनसेट सनराईज दॅन नेचर विन वॉटर रिव्हर माउंटन दीज आर अ सिम्पल थिंग्स आपण ज्या डेली बघत असतो आपल्या नजरेमध्ये असतात ते आपण जेव्हा नेचरमध्ये जातो किंवा आपल्या आजूबाजूला ह्या गोष्टी आपल्याला दिसत असतात सेम त्यांनाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणू शकतो किंवा आपण त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतो हे जर आपण शिकून घेतलं किंवा हे जर आपण याचा जर आपण स्टडी केला तर आपण सहजपणे आपल्या इंग्रजीचं जे नॉलेज आहे या छोट्या छोट्या गोष्टीमधून आपण ते आपली व्होकॅब्युलरी वाढवू शकतो आणि त्याचा आपण आपल्या रुटीन लाईफमध्ये आपल्या युजली आपण जे आपण डेली जे आपण यूज करतो किंवा आपण जे आपली जी भाषा आपण वापरतो त्यामध्ये आपण सहजपणे त्याचा वापर करू शकतो. त्यानंतर येतात नॅचरल फिलॉमिनन्स. नॅचरल फिलॉमिनन्स मीन्स नैसर्गिक ज्या घटना निसर्गामध्ये घडत असतात आपत्ती म्हणूया आपण किंवा ज्या डिफरंट थिंग्स घडत असतात फॉर एक्झाम्पल अर्थक्विक भूकंप त्यानंतर सुनामी त्यानंतर फ्लड व्हॉल्कॅनो ज्वालामुखी यासारख्या असंख्य ज्या गोष्टी असतात आपण त्या बघत असतो न्यूजमध्ये वाचतो आपण एखादी घटना घडल्यावरती आपल्याला माहीत असतं की या घटनेमुळे एवढी हानी होते
मग तेच आपण जर शब्द इंग्रजीमध्ये शिकवण्याचा प्रयत्न केला किंवा त्या त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे आपण जर फाइंड आउट केले तर त्याद्वारे आपलं इंग्रजीमध्ये आपली व्होकॅब्युलरी असते ती वाढू शकते. त्यानंतर कम्प्युटर, टुडे इज द वर्ल्ड ऑफ कम्प्युटर, टुडे इज द वर्ल्ड ऑफ इंटरनेट, बिकॉज ऑफ ओनली दॅट इंटरनेट अँड दॅट मॉडर्न मॉडर्निटी, किंवा आपण म्हणूया की इंटरनेटमुळे आज आपण कनेक्टेड आहोत, इंटरनेटमुळे किंवा कम्प्युटर लाईफ जे वर्ल्ड झालं आहे त्यामुळे आज आपण या कोरोनाच्या काळामध्ये किंवा कोरोना इन दिस कोरोना कंडिशन वी कॅन इझिली कम्स टू कॉन्टॅक्ट विथ इच अदर. सो कम्प्युटर, अबाउट द कम्प्युटर, तर कम्प्युटर म्हटलं तर कम्प्युटर फील्डमध्ये ज्या डिफरंट गोष्टी येतात त्यामध्ये देखील आपण त्याचा सर्च करून किंवा त्या आपण त्याचा आपण देखील अभ्यास करू शकतो किंवा त्यामध्ये देखील आपण नवीन शब्द आपल्याला मिळतात. पण कम्प्युटर जर आपण एक पोर्शन किंवा कम्प्युटर आपण एक थिंग म्हणून घेतली तर त्यामध्ये येणारे त्याचे डिफरंट पार्ट्स, कम्प्युटरचे डिफरंट पार्ट्स, फॉर एक्झाम्पल मॉनिटर, माऊस, कीबोर्ड, CPU, दॅट ऑल्स कम्स. दॅन युजेस ऑफ कॉम्प्युटर, हाऊ टू यूज, किंवा त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारे आपल्याला कम्प्युटरची मदत होते, त्या सगळ्या कम्प्युटरमध्ये किंवा कम्प्युटरच्या या वर्ल्डमध्ये कुठले कुठले डिफरन्स वर्ड्स येतात, त्यातले इझिली असणारे किंवा तुम्ही सहजपणे समजू शकाल किंवा सहजपणे तुम्हाला समजता येईल असे असंख्य वर्ड्स त्यांनी या तुमच्या या बुक्समध्ये दिले आहेत. ते तुम्ही रीड करा, तुम्हाला इझिली त्याचा अर्थ कळेलही आणि तुम्ही ते समजू शकाल. त्यानंतर ॲट लास्ट आय वॉन्ट टू सेल यू, इफ यू वॉन्ट्स टू इन्क्रीज युअर इंग्लिश नॉलेज ऑर इफ यू वॉन्ट्स टू इन्क्रीज युअर वोकॅब्युलरी, किंवा आपला शब्दसंचय इंग्रजीतला कसा वाढवावा जर तुम्हाला वाटत असेल किंवा वाढवावा असं वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या रुटीन लाईफमध्ये आपण जिथे काम करतो तिथे आपला इंग्लिशचा वापर चांगला व्हावा, तर याला एकच उपाय की आपण चांगल्या प्रकारे वाचन करावं, रिडिंग करावं. इंग्लिश शब्द जे आपल्या कानावर पडतात त्याचा आपण जर त्याच्याबद्दल आपण जर त्याचा विचार केला किंवा ते कशाप्रकारे त्याचा वापर केला किंवा त्याचे कशाप्रकारे उच्चाराचा केला जातो यावर जर आपण लक्ष दिलं तर आपण इझिली आपली व्होकॅब्युलरी इन इंग्लिश आपण त्याची वाढवू शकतो. दे आर गिवन सम इन्फॉर्मेशन, मीन्स दे सेड अस दॅट हाऊ टू इन्क्रीज अवर व्हॉक्युबिलिटी, दॅट इज द स्पेलिंग फर्स्ट इम्पॉर्टंट थिंग. एखादा शब्द, एखादा न्यू वर्ड्स इंग्लिशमध्ये आपण शिकल्यानंतर टू अंडरस्टँड द स्पेलिंग ऑफ दॅट वर्ड, दॅन प्रोनाऊन्सिएशन, एखादा शब्द आपण कसा उच्चारतो त्या उच्चारावर देखील तुमचं इंग्लिश, तुमचा वर्ड एखाद्यापर्यंत किंवा दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचणे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आपण प्रोनाऊन्स कसं करतो यावर देखील ते बेस असतं. दॅन द मीनिंग, आपण जे बोलतो किंवा आपण जो वर्ड अटर करतो आहे त्याच्याबद्दल आपल्याला आधी माहिती असणं इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्यामुळे मीनिंग, त्या आपण जो शब्द वापरतो त्याचा मीनिंग देखील आपल्याला समजायला पाहिजे किंवा आपल्याला त्याचं मीनिंग माहीत असणं इम्पॉर्टंट आहे. दॅन द ग्रॅमॅटिकल फॉर्म्स अँड युजेस ऑफ वर्ड, एखादा शब्द आपण आपल्याला माहीत झाला किंवा एखादा शब्द आपण समजून घेतला तर त्याचा ग्रॅमॅटिकल यूज कसा होऊ शकतो, तो ग्रॅमॅटिकली आपण कसा वापरूया किंवा कसा वापरू शकतो. अबाउट दॅट ऑल्सो, इफ वी स्टडी केअरफुली वी कॅन इझिली अंडरस्टँड इंग्लिश ऑर वी कॅन इझिली यूज दॅट ऑल वर्ड्स अट ऑट इंग्लिश दॅट थिंग्स इन टू अवर डेली लाईफ. सो इन युअर FYBA ऑर FYBCOM इंग्लिश पेपर HEN 101, इन दिस इंग्लिश पेपर For a first unit, they must be given information about to vocabulary and uses of English language. Ki routine life madhe apan azubaduja aplya ja fields ahet tya fields madhe jar apan neat laksha deun jar apan search out kelo tar apan kasha prakare aplo increase aplo language kiwa aplo English vocabulary je ahe je apli English conversation ahe te apan kasha prakare improve karu shakto. That all must be given into this first unit number 1. So thank you for the first lecture.